उद्धव ठाकरे गटाचे दोन लोक एकत्रित फेसबुक लाईव्ह करतात आणि तिथे गोळीबार होतं त्यावर ते गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करतात हे घरातील व आपसातील भांडण दिसत आहे त्यामुळे पोलिसांना चौकशी करू द्या देवेंद्र फडणवीस काय खरं ते ती सांगतील एकत्र फेसबुक लाईव्ह केल्यावर अशी घटना घडेल असं कुणाला माहीत असतं याची चौकशी व्हावी आणि काय ते स्पष्ट जनतेला कळलं पाहिजे असं आहे उद्धव ठाकरे गटाचे दोन लोक एकत्रित फेसबुक लाईव्ह करतात आणि तिथे गोळीबार होतो त्यावर ते गृहमंत्र्यांची राजीनाम्याची मागणी करतात खर तर घरातलं भांडण दिसत आहे आपसातलं भांडण दिसत आहे एका वार्डात दोघाला लढायचं असं भांडण दिसत आहे जरा पोलिसाला चौकशी करू द्या सांगतील देवेंद्रजी खरं काय याच्यामध्ये पण घरातच एका ठिकाणी फेसबुक लाईव्ह करताय कुणाला वाटेल पोलिसांना कुणाला वाटतं असं होणार आहे म्हणून आणि त्यांचा एकत्र परिवार होता असं दिसत आहे आतापर्यंत जे काही मला माहिती आहे त्यामुळं अशा घटना ज्या असतात ना या घटनाला सरकारने चौकशी केली पाहिजे आणि आपसातल्या वादातून झालेल्या घटना या खऱ्या अर्थाने सरकारनी त्याला पुरस्कृत आहे सरकार तर काही त्याच्यामध्ये हे आहे अशा घटना काही सांगून होत नाही फेसबुक लाईव्ह करतात झालेल्या जाल आहेत आणि त्यामुळे मला वाटतं चौकशी झाली पाहिजे चौकशी स्पष्ट जनता पांदी इटालियन परिवार में जिसने जन्म लिया ऐसे राहुल गांधी बार बार ओबीसी समाज का और मोदी जी का अपमान करते हैं एक बार उनको सजा भी हुई है और ऐसे में ऐसे में फिर एक बार कर राहुल गांधी ने ओबीसी समाज का अपमान किया और जिस प्रकार से उनका वीडियो है अगर वो देखेंगे तो ऐसा लगता है कि हजारों साल की दुश्मनी ओबीसी समाज की राहुल गांधी के गांधी गांधी को है ऐसा वो वीडियो में दिखता है हजारों साल की एकाधे आदमी की जैसी दुश्मनी होती है बंदूक मिलते बराबर मार देता है ऐसे प्रकार की दुश्मनी राहुल गांधी जी की ओबीसी समाज से है सही में मुझे यहां पर इतना ही कहना है कि पहला तो राजीनामा नाना पटोले देना चाहिए नाना पटोले बार बार ओबीसी का अपमान सहन कर रहे हैं वो बातें करते हैं ओबीसी की ओबीसी के विकास की बात करते हैं राहुल गांधी को समझाए ना वरट तिवार जी जरा समझाए राहुल गांधी को आप बार बार ओबीसी का अपमान करते हैं एक दिन ऐसा आएगा ये देश के 60 परसेंट उबर समाज राहुल गांधी को इटली जरूर भेजेगा आदिवासी गौरी भेट दी तारीख दह तारीखे सरकार ने बैठक है या बैठकी मध्य मान्य होती मी सुबा जवाबदारी पार पड़े लाइव में फायरिंग होती है उसके बारे में क्या बोलूंगी देखिए एक परिवार में झगड़ा होता है कोई एक परिवार था ऐसा लोग बोलते मुझे पूरा मालूम नहीं है जानकारी लेनी पड़ेगी ग्रोह युवा कार्रवाई कर रहा है लेकिन मैं एक थर्ड मैन करके सोचूंगा कि आप अगर मैं फेसबुक लाइव कर रहा हूँ एक कमरे के अंदर और वहां पे आपका दोनों का मेरा और आपका झगड़ा हो जाता है आप गोली बार करते हैं इसमें सरकार भाई सरकार ने इंक्वायरी करना चाहिए सरकार ने पनिशमेंट करनी चाहिए बात ठीक है राजीनामा मानते है लोग राजीनामा क्यों राजीनामा देंगे भाई क्या किया सरकार ने दो दोस्त आपस में बैठ के फायरिंग करते हैं सरकार की क्या जवाबदारी बनती है सरकार इंक्वायरी करेगी लेकिन सरकार ने राजीनामा दो फडनवीस जी ने राजीनामा दोस्त कई बात फडणवीस जी अच्छा काम कर रहे देश का राज्य का गृह विभाग अच्छा काम कर रहा है और जिस प्रकार से देवेंद्र जी गृह विभाग को संभालते हैं वो तो महाराष्ट्र आज जिस प्रकार से आगे जा रहा है उसमें देवेंद्र जी का बहुत बड़ा उसमें योगदान है